वेट लॉस करण्यामध्ये सर्वात मोठा रोल असतो हाय प्रोटीन ब्रेकफास्टचा. आज मी तुम्हाला मूग डाळीपासून तयार केलेल्या 6 हाय प्रोटीन ब्रेकफास्टच्या अशा रेसिपीज दाखवणार आहे, ज्या बनवायला तर फारच सोप्या आहे, झटपट तयार होतात, चवीलाही मस्त लागतात. विशेष म्हणजे झपाट्याने वजन कमी करण्यासाठी मदत करतात. सर्वात पहिली वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपी असणार आहे मुगाचा हाय प्रोटीन, हाय फायबर डोसा. यासाठी मी बिना सालीची मुगाची डाळ वापरलेली आहे. तुम्ही सालीसकटची मुगाची डाळ किंवा अख्खे मूग सुद्धा वापरू शकता. जवळपास 1 कप मूग मी मिक्सरला घातलेले आहे. पाणी निथळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 मोठे चमचे दही घालायचं आहे. मध्यम आंबट घेतलं तरीही चालेल. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या. आलं मी किसून घालते आहे. बरेच वेळा वाटत असताना आलं जर अख्खं घातलं ना, तर ते तसंच राहतं, नीट वाटल्या जात नाही, म्हणून किसून घालायचं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे. पाणी घालण्याची गरज नाही, आपण दही घातलेलं आहे. या डोस्याला अजूनही पौष्टिक आणि फायबरयुक्त बनवण्यासाठी काही भाज्या मी चॉपरला चॉप करून घेते आहे. सिमला मिरची, गाजर, कांदा, पत्ताकोबी. तुम्हाला बीन्स घालायचे असेल तेही घालू शकता. ताजा वाटाणा किंवा फ्रोझन वाटाणा असेल तर तोही घालता येईल. तुमच्या आवडीच्या अजूनही काही भाज्या तुम्ही ॲड करू शकता. भाज्या चॉप करून झालेल्या आहे. आता एक नॉनस्टिक तवा घ्यायचा. तवा छान गरम करायचा. याला तूप किंवा तेल ब्रश करायचं. बॅटर घालत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा. 2 पळी बॅटर मी तव्यावर घातलेलं आहे. फार जास्त घालू नका, नाहीतर जाड असा डोसा तयार होईल. जेवढं तव्यावर पसरवल्या जात असेल तेवढंच बॅटर घालायचं आणि नीट याला जसं आपण डोसा पसरवतो ना, तसं पसरवून घ्यायचं आहे. खूप जाड असा डोसा ठेवायचा नाही. वरील बाजू जेव्हा ओलसर असते तेव्हाच यावर आपल्याला भाज्या घालायच्या आहे, म्हणजे छान चिकटून बसतात. तर तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या भाज्या यामध्ये घालायच्या. हा डोसा प्रोटीनयुक्त तर आहेच, भरपूर फायबरसुद्धा आपण इथे घातलेला आहे. त्यामुळे पौष्टिक असा डोसा आहे. लहान मुलांसाठी सुद्धा किंवा ज्यांना डायबिटीज असेल त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट ब्रेकफास्ट आहे आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर आहेच. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची, थोडं तूप घालते आहे. एक बाजू छान आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता भाज्या आपण कच्च्या घातलेल्या होत्या. थोड्याशा भाजल्या गेल्या की चवीला छान लागतात. म्हणून आपण हा डोसा दुसऱ्या बाजूनी सुद्धा छान परतवून शिजवून घेणार आहोत. रेग्युलर डोसा आपण एकाच बाजूनी शिजवत असतो, पण हा डोसा आपण भाज्या घालून बनवलेला आहे ना, तो भाज्यातला कच्चेपणा कमी करण्यासाठी आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा थोडा शिजवून घेतला. आता वरून मी थोडं पनीर घालते आहे. चीज घालायचं असेल तर थोड्या प्रमाणात चीजसुद्धा तुम्ही घालू शकता. वेट लॉसमध्ये थोड्या प्रमाणात घातलेलं चीज चालतं. चला, प्रोटीन आणि फायबरयुक्त गरमागरम पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये असे 2 डोसे जरी तुम्ही खाल्ले ना, तरीसुद्धा 12-1 वाजेपर्यंत भूक लागणार नाही. ब्रेकफास्ट यासाठीच करायचा असतो, त्यामुळे आपल्याला दिवसभर जे फास्ट फूड खाण्याची क्रेव्हिंग्ज होते ना, ती होणे आपोआप बंद होऊन जातं आणि शुगर क्रेव्हिंग्जसुद्धा कमी होतात. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा. चला, दुसरी ब्रेकफास्ट रेसिपी मूग डाळीचा उपमा बनवतो आहे. इनोव्हेटिव्ह रेसिपी आहे. खूप मस्त लागते चवीला. नेहमी आपण रव्यापासून बनवलेला उपमाच खातो, पण तो जास्त कार्बोहायड्रेट युक्त असतो. हा पूर्णपणे प्रोटीनयुक्त आहे. तर इथे मी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही अख्खे मूगही घेऊ शकता. रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायचे. जवळपास मी 1 ते दीड कप घेतलेले आहे. इथे प्रमाण तुम्हाला कमी जास्त करता येईल. असं काही नाही, मी सांगितलं तेच प्रमाण घ्यायचं आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटायची आहे. यामध्ये मी फायबरसाठी पालक घालते आहे. मूठभर पालक स्वच्छ धुवून घालायची आणि इथे आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे. छान आंबट अशी चव येणार. छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊया. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. सोबतच आपल्याला बेसन घालायचं आहे 1 ते 2 चमचे. बेसनाचं प्रमाण थोडं कमी जास्त करता येईल, पण जास्त प्रमाणात घालण्याची गरज नाही आहे. सर्व छान मिसळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडा सोडा घालायचा आहे. 1/4 कप एवढा सोडा घातलेला आहे आणि जोरात 1 मिनिटासाठी याला फेटून घ्यायचं. चला, आता इथे मी कुकरचे डबे घेतलेले आहे. या कुकरच्या डब्याला आपल्याला तेल ब्रश करून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने. इथे बॅटरमध्ये आपल्याला सोडा अगदी कमी प्रमाणात घालायचा आहे. जसं आपण ढोकळा बनवत असताना योग्य प्रमाणात सोडा घालतो, जेणेकरून ते बॅटर छान फुलावं, जाडी पडावी, हलका-फुलका ढोकळा तयार व्हावा. पण इथे आपल्याला फक्त या बॅटरमधला चिकटपणा जाण्यासाठी आणि हलकी-फुलकी अगदी थोडीफार जाडी पडण्यासाठी म्हणूनच सोडा घालायचा आहे. तर हे बॅटर मी दोनही डब्यामध्ये घातलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि 15 मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं. तुम्ही असा ढोकळा रात्रीनी शिजवून जरी ठेवला ना, तरी सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. बघा, बॅटर जे आहे ते थोडंफार फुललेलं आहे, फार जास्त फुललेलं नाही. असंच बॅटर आपल्याला हवं आहे. आता याच्या वड्या पाडून घ्यायच्या अशा पद्धतीने. बरं, मुगाचा उपमा बनवण्याची ही एक पद्धती झाली. अजून एका वेगळ्या पद्धतीने सुद्धा मुगाचा उपमा बनवला जातो. ती पद्धती तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता हा जो ढोकळा आपण तयार करून घेतलेला होता ना, याला पूर्णपणे गार करायचं आणि याला असं कुस्करून घ्यायचं आहे बघा.
चला आता फोडणीसाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं किंवा तुपाचाही वापर करू शकता. मोहरी घालायची, जिरे घालायचं, शेंगदाणे घालायचे. 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचे. शेंगदाणे फुटायला लागले की कांदा आणि कैरी मी बारीक चिरून घेतलेली होती आंबट अशी चव देण्यासाठी. सोबतच इथे थोडा लसूणही मी ठेचून घातलेला आहे. कढीपत्ता घालायचा कारण उपमा आहे. उपमा कढीपत्त्याशिवाय बनवू शकत नाही. हळद घालायची आहे. हळदसुद्धा छान परतून घ्यायची. आता मुगाचा तयार केलेला चुरा यामध्ये घालायचा. हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. सर्व छान परतून घ्यायचं. आपण बॅटर तयार करत असताना मीठ घातलेलं होतं, तरीसुद्धा तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. पाणी घालण्याची गरज नाही. झाकण ठेवायचं. अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढायची. अजून तुम्हाला याला सुटसुटीत मोकळं करायचं असेल तर परत झाकण ठेवून तुम्ही 5 ते 10 मिनिटासाठी वाफ काढू शकता. बघा गरमागरम उपमा इथे तयार झालेला आहे. आपण जो रेग्युलर रव्याचा उपमा बनवतो ना, त्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त असतं, प्रोटीनचं प्रमाण फार कमी असतं आणि भाज्या जर आपण घातल्या नसेल, तर तो प्युअर कार्ब असतो. असा उपमा खाल्ल्याने वेट लॉस होऊ शकत नाही. तर तुमच्यासाठी हा मुगाचा खास उपमा मी तयार केलेला आहे, जो हाय प्रोटीन आहे आणि यासोबत तुम्ही सॅलड सर्व्ह करा, म्हणजे हा फायबरयुक्त सुद्धा बनेल आणि असा उपमा खाल्ल्यामुळे तुमचं वजन झपाट्याने कमी झाल्याशिवाय राहणार नाही. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चला आता तिसरी सर्वात प्रसिद्ध वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपी म्हणजे मूग डाळीचा ढोकळा. ढोकळा सर्वांनाच आवडतो, बनवणे फार सोपी असते, चवीला खूप मस्त लागतो आणि वेट लॉस करण्यासाठी मदत करतो. सोबत आपण एक आगळी-वेगळी कढीपत्त्याची चटणी सुद्धा बनवणार आहोत. बिना सालीची मुगाची डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची. आता तुम्हाला ढोकळा किती जणांसाठी बनवायचा आहे, त्यानुसार तुम्हाला ही मुगाची डाळ घ्यायची आहे. प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या, जिरे घालायचं आहे. सोबतच मी 1 कप दही घातलेलं आहे. मध्यम आंबट असलेलं घ्या. आता छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. दाणे यामध्ये राहायला नको, अगदी फाईन असं बॅटर तयार करायचं. एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि बॅटर छान 2 ते 3 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे हलकं-फुलकं होतं. वेट लॉस करण्यासाठी मूग डाळीचा ढोकळा हे बेस्ट ऑप्शन आहे. एक तर यामध्ये तांदळाचा वापर केलेला नाही, दुसरं म्हणजे स्टीम केलेला आहे. आता ज्या प्लेटमध्ये तुम्हाला ढोकळा बनवायचा आहे, त्याला तेल ब्रश करून घ्यायचं. पाणी उकळी आल्यानंतर बॅटरमध्ये इनो घालायचं आहे. तर इथे जवळपास 2 कप हे बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये मी 1 इनोचं सॅचेट घातलं. इनो घातल्यानंतर 1 मिनिटासाठी एकाच डायरेक्शननी जोऱ्या-जोऱ्यात फेटून घ्यायचं. वर आलेला फेस मिसळत जायचं आणि याला छान एकत्रित करून घ्यायचं आणि लगेच प्लेटमध्ये घालायचं आहे. इथे जास्त वेळ घालवायचा नाही. इनोचा इफेक्ट निघून गेला तर ढोकळा फुलत नाही. 2 प्लेट्सचा इथे मी वापर केलेला आहे. हे 2 कप बॅटर होतं, 2 प्लेट्समध्ये बरोबर बसलं. तर इथे मी ढोकळा स्टँडचा वापर करते आहे. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या थाळीमध्ये सुद्धा हा ढोकळा बनवू शकता. चला इकडे पाणी उकळी आलेलं होतं. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि 15 ते 20 मिनिटासाठी जवळपास आपल्याला हाय फ्लेमवरच ढोकळा शिजवायचा आहे. मध्ये उघडून बघायचं नाही, नाहीतर याला स्पॉन्ज नीट येणार नाही. बाहेर काढायचं, पूर्णपणे गार केल्यानंतरच डिमोल्ड करायचं आहे. चला इकडे आपल्याला चटणी बनवण्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे. यामध्ये घालायचे शेंगदाणे जवळपास 2 टेबलस्पून घातलेले आहे. जिरे घालायचं, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहे. छान परतून घ्यायचं. 2 लसूणच्या पाकळ्या घालायच्या. आता यामध्ये आपल्याला कढीपत्ता थोडा जास्त प्रमाणात घालायचा आहे, कारण ही चटणीच आपण कढीपत्त्यापासून बनवतो आहे. कढीपत्ता तुम्हाला माहितीच आहे, डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतं. जेवढं तुमचं डायजेशन चांगलं असेल, तेवढा फॅट लॉस झपाट्याने होतो. यामध्ये आता घालायचे आहे सुक्या खोबऱ्याचे काप, सोबतच धने असलेली कोथिंबीर घालते आहे. अगदी मंद आचेवर तोवर परतायचं आहे, जोवर यातलं मॉइश्चर निघून जात नाही. बघा कढीपत्ता जो आहे ना, तो क्रिस्पी झालेला आहे. सर्व जिन्नस नीट गार झाल्यानंतरच मिक्सरला वाटायचे आहे आणि हो, खूप जास्त बारीक वाटायचे नाही, थोडं दाणेदार ठेवलं तरीही चालेल. एअरटाईट कंटेनर जारमध्ये तुम्ही 2 ते 3 महिन्यासाठी ही चटणी साठवून ठेवू शकता. जेव्हा हवं असेल तेव्हा बनवू शकता. इथे मी दही घेतलेलं आहे. यामध्ये मीठ घालायचं आणि ही चटणी 2 ते 3 चमचे घालायची आहे. तुम्ही यासोबत नाही, मी 6 प्रकारच्या जेवढ्याही ब्रेकफास्ट रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या कुठल्याही ब्रेकफास्टसोबत तुम्ही ही चटणी बनवू शकता. किंवा तुम्हाला जर डायजेशनचे फार इश्यूज असतील, ॲसिडिटी, गॅस वारंवार होत असेल, एकसारखं एका जागेवर बसून काम करावं लागत असेल, तर ही चटणी तुमच्या डाएटमध्ये तुम्ही नक्की इन्क्लूड करायला पाहिजे. तसंही ज्यांचा वेट गेन झालेला असतो ना, त्यांचं मेटाबॉलिझम स्लो झालेलं असतं. ते फास्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी ही चटणी तुम्हाला नक्कीच मदत करेल. चला ढोकळा गार झालेला आहे. याला मी असा कट करून घेते आहे आणि हो, हा ढोकळा फक्त ब्रेकफास्टमध्ये नाही, तुम्हाला जर एखाद्या वेळी दुपारी जेवण करण्याची इच्छा नसेल ना, तरी लंचमध्ये सुद्धा तुम्ही ढोकळा बनवू शकता आणि डिनरसाठी सुद्धा बनवू शकता.
फक्त डाळ भिजत घालावी लागते. तीही जास्त वेळ नाही. 2 ते 3 तासामध्ये मूग डाळ छान भिजल्या जाते आणि ढोकळा बनवणे तर फारच सोपी आहे आणि चटणी जसं मी तुम्हाला सांगितलं बनवून फ्रिजमध्ये स्टोअर करून ठेवा. हवं तेव्हा दह्यामध्ये मिसळायची. चटणी झटपट तयार होईल. चला आता या ढोकळ्याला मी फोडणी तयार करते आहे. त्यासाठी तेल गरम झालं की मोहरी घालायची, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालायचा आहे आणि ढोकळ्याचे क्यूब्स यामध्ये घालायचे. आता गॅस मध्यम आचेवर करून ढोकळा छान आपल्याला वरून क्रिस्पी होईपर्यंत परतायचा आहे. जोवर तांबूस डाग पडत नाही तोवर. असा ढोकळा खायला खूप मस्त लागतो. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चिमूटभर मी तिखट घालते आहे. ठेचलेला लसूण घालायचा. लसूण मी सर्वात शेवटी यासाठी घातलेला आहे, तेलामध्ये परतला ना, की त्याचा कुबट वास ढोकळ्याला सुद्धा लागतो. पण लसूण मुगाच्या ढोकळ्यामध्ये नक्की घालायचा. ढोकळ्याची चव अजून जास्त वाढवतो. पण जोवर लसणाचा सुगंध यायला लागत नाही, त्यातला सर्व कच्चेपणा निघून जात नाही, तोवर आपल्याला नीट परतायचं आहे. नाहीतर लसूण सुद्धा कच्चा लागू शकतो. ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. सोबत आपण कढीपत्त्याची जी चटणी तयार केलेली होती, तीही सर्व्ह केलेली आहे. बरं, ढोकळ्याबरोबर जी सँडविचची ग्रीन चटणी असते ना, तीही तुम्ही सर्व्ह करू शकता. पुदिनासुद्धा डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करतो. ती चटणीसुद्धा वेट लॉससाठी खूप हेल्पफुल असते. तर ती चटणीसुद्धा तुम्ही यासोबत बनवू शकता. बघा इथे ढोकळा बघा किती स्पॉन्जी झालेला आहे. जाडी बघा किती मस्त पडलेली आहे आणि ही कढीपत्त्याची चटणी. याबरोबर हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा. अजूनही वेट लॉसच्या भरपूर रेसिपीज येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर आपण मुगाचा चिला बनवतो आहे. मुगाचा चिला हा सर्वात सोपा आहे बनवायला. झटपट तयार होतो, तितकाच चवीला मस्त लागतो आणि वेट लॉस करण्यासाठी मदत करतो. सर्वात आधी या चिल्यासोबत खाण्यासाठी एक वेट लॉस चटणी बनवूया. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये पुदिना, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 लसूणच्या पाकळ्या, जिरे, 2 हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे 1 टेबलस्पून घातलेले आहे. 2 ते 3 मोठे चमचे दही घालायचं आहे. हे आंबट नसलेलं दही आहे. काळं मीठ घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. ही चटणी बनवायला सर्वात सोपी चटणी आहे. पण ही चटणी आपण साठवून ठेवू शकत नाही. 1 ते 2 दिवस फ्रिजमध्ये स्टोअर करू शकता. चला इथे मी सालीची मुगाची डाळ घेतलेली आहे. अख्खे मूग घेतले तरीही चालणार आहे. डाळीतलं सर्व पाणी मी निथळून घेते आहे. 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये आपले जवळपास 2 ते 3 चिले बनवून तयार होतील. पातळ बनवले तर जास्त बनवू शकतात. जाड बनवले तर कमी बनतील. मूठभर कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचा, लिंबाचा रस घालायचा आहे किंवा आमचूर पावडर, चाट मसाला याचा वापर केला तरीही चालेल, पण लिंबाचा रस घालाल तर जास्त चविष्ट बनेल. यामध्ये आता मीठ घालायचं आहे, 2 ते 3 लसूणच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घालते आहे, आलं घालायचं, सोबतच थोडं पाणी घालते आहे आणि वाटत असताना लक्षात ठेवायचं चटणीसारखं बारीक वाटायचं नाही आहे. थोडं दाणेदार टेक्स्चर असायला हवं. पण खूप दाणे-दाणेही दिसायला नको याची काळजी घ्यायची. मध्यम वाटायचं आहे आणि खूप पातळ असं मी केलेलं नाही. जसं आपण डोश्यासाठी बनवतो ना, तसं इथे टेक्स्चर यायला नको. असं बघा दाणेदार दिसते आहे ना, असं दिसायला हवं. बॅटर इथे तयार झालेलं आहे. हवं असेल तर थोडा इनो किंवा सोडा तुम्ही घालू शकता, पण त्याची काही गरज नाही आहे. तव्याला आपल्याला तेल ब्रश करायचं आहे. इथे मी नॉनस्टिक तव्याचा वापर करते आहे. तवा छान गरम करून घ्यायचा आणि बॅटर घालायचं आहे. बॅटर इथे जास्त घालायचं नाही, कारण आपण याला डोस्यासारखं अगदी पातळ बनवत नाही आहोत. आपण चिले बनवतो आहे. तर चिला खूप जास्त जाड किंवा पातळ नसतो. मध्यमच बनवला जातो. पण आकारसुद्धा मध्यमच ठेवावा लागतो. खूप डोस्यासारखा मोठाही केला ना, तर तो चिला दिसत नाही, डोसा दिसतो. तर इथे आपल्याला आकारही मध्यम ठेवायचा आहे आणि जाडीसुद्धा मध्यम ठेवायची आहे. खूप जाड किंवा पातळ नको. काठ याचे खूप जास्त जाड ठेवायचे नाही. चला, याला मी असं छान पसरवून घेतलेलं आहे. वरील बाजू कोरडी होईपर्यंत आपल्याला याला अजिबात पलटवायचं नाही आहे. आजूबाजूला थोडं तेल घालायचं आहे. अगदी थेंबभर तेल घालते आहे किंवा तुपाचाही वापर तुम्ही करू शकता. हा डोसा तव्याला अजिबात चिकटून पडत नाही, कारण थोडा जाड बनवलेला आहे ना, त्यामुळे चिकटत सुद्धा नाही आणि असं जाड टेक्स्चर ठेवल्यामुळे तुम्ही एकदा चाखून बघाल, खरंच तुम्हाला हा चिला खूप आवडेल. आपण या चिल्याचं जे बॅटर बनवलेलं आहे, ते रेग्युलर डोश्यासारखं बारीक वाटून तयार केलेलं नाही आहे, दाणेदार ठेवलेलं आहे. त्यामुळे चिला जेव्हा तुम्ही भाजाल ना, तेव्हा रेग्युलर डोश्यापेक्षा जास्त चविष्ट चिला बनून तयार होतो. तर ही टिप खूप महत्त्वाची आहे. चिल्यासाठी बॅटर बनवत असताना दाणेदार टेक्स्चर असलेलं बॅटर तयार करायचं, बारीक वाटून तयार करायचं नाही. बघाल तुम्हाला हा चिला चवीला खूप आवडेल. डोश्यापेक्षा जास्त चविष्ट लागतो. मला तरी फार आवडतं. रेसिपीज ट्राय नक्की करून बघा. जर तुम्हाला महिन्याभरामध्ये 5 किलोपेक्षा जास्त वजन झपाट्याने कमी करायचं असेल, तर तुमच्या ब्रेकफास्टमध्ये असेच पदार्थ असायला हवे, ज्यामध्ये प्रोटीन आणि फायबर जास्त प्रमाणात असेल. आजची ही रेसिपी अशीच आहे. यामध्ये प्रोटीन आणि फायबर खूप जास्त प्रमाणात आहे. तुम्हाला डायबिटीज असेल किंवा प्री डायबेटिक असाल, तरीसुद्धा ब्रेकफास्टसाठी हे ऑप्शन बेस्ट आहे. नक्की ट्राय करा. बनवायलाही फार सोपं आहे. लहान मुलांसाठी पौष्टिक आहे.
चला आता 5वी वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपी ज्यामध्ये प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात आहे, तो म्हणजे मूग डाळीचा हांडवो. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, ज्यामध्ये भरपूर भाज्या घालून बनवल्या जातो आणि मूग डाळीपासून बनवल्या जातो ना, त्यामुळे प्रोटीनयुक्त सुद्धा आहे. बिना सालीची मुगाची डाळ रात्रभर भिजत घातलेली होती. तुम्ही अख्खे मूग वापरू शकता किंवा सालीची मुगाची डाळ वापरू शकता. मला बिना सालीच्या मुगाच्या डाळीपेक्षा ना सालीची मुगाची डाळ वापरणे कधीही योग्य वाटतं, कारण त्यामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतं. चला इथे मी दही घातलेलं आहे, हिरव्या मिरच्या आणि आलं किसून घातलेलं आहे. याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बॅटर आपल्याला मध्यम ठेवायचं आहे. यामध्ये किसलेला दुधी भोपळा घालायचा. आता चॉपरला काही आवडीच्या भाज्या मी चॉप करून घेते आहे. जसा फ्रोझन वाटाणा आहे, गाजर, सिमला मिरची, पत्ताकोबी, चिरलेला कांदा. अगदी बारीक असं चॉप करायचं आहे. खूप जाडसर अशा भाज्या ठेवायच्या नाही. बघा भरपूर भाज्या घालून हा हांडवो आपण बनवतो आहे. तसंही हांडवो हा एक असा पदार्थ आहे, जो वेट लॉस करण्यासाठी मदत करतो. कारण यामध्ये भाज्यांचा वापर जास्त केला जातो आणि डाळीचाही वापर होतो. त्यामुळे वेट लॉस करण्यासाठी बेस्ट आहे. बीन्स मी बारीक चिरून घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं, थोडी हळद घालायची, चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता हे सर्व छान मिसळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला सोडा नाही घातला तरीही चालणार आहे, कारण भाज्या आपण भरपूर घातलेल्या आहे, त्यामुळे हांडवो कडक अजिबात होणार नाही. एक असा पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये मी तूप घालते आहे. छान ब्रश करून घ्यायचं. हा नॉनस्टिक पॅन असल्यामुळे चिकटून पडणार नाही. यामध्ये मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा, तीळ घालायचे आहे आणि बॅटर असं छान पसरवून घ्यायचं. जर तुमच्याकडे असा पॅन अवेलेबल नसेल, तर तडका पॅन आपल्या सर्वांकडे अवेलेबल असतो. त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. फक्त त्याचा आकार बदलेल, चव जशी आहे तशीच राहणार आहे. तर हे एक दुसरं ऑप्शन सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. बघा हे छान मी पसरवून घेतलेलं आहे. आता झाकण लावायचं. गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा. वरील बाजू कोरडी होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा. पण लक्षात ठेवायचं हाय फ्लेमवर अजिबात शिजवायचा नाही, नाहीतर खालून जळून जाऊ शकतं. सुरुवातीला हा मऊ असतो, पण जसं-जसं आपण याला शिजवतो तसा-तसा हा छान वरील बाजूनी क्रिस्पी होऊन जातो. दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचा आहे. बघा दुसरी बाजू सुद्धा मस्त भाजल्या गेलेली आहे. दोन्ही बाजूनी थोडं-थोडं तूप ब्रश करून घ्यायचं. या बाजूनी सुद्धा मी तूप लावून घेतलेलं आहे. चला आता सर्व्ह करण्यासाठी मी इथे तुम्हाला डायरेक्टली प्लेटमध्ये घालून दाखवते आहे. पण असं न घालता तुम्हाला गरम-गरम असताना एखाद्या सुती कपड्यावरच याला काढायचं आहे. कारण काय होतं ना, वाफेमुळे खालील बाजू ओलसर होऊन जाते आणि त्याचं टेक्स्चर, चव दोन्हीही बिघडते. त्यामुळे एखाद्या कपड्यावर काढायचं. हलकसं गार झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा सर्व्ह करायचं आहे, तसं तर गरम-गरम खायलाच मजा येते. पण काही वेळानंतर सर्व्ह करायचं असेल, तर एखाद्या सुती कपड्यावरच घालून ठेवायचं. म्हणजे हा खालून बाजूने ओला होणार नाही. आणि याला असं मी पिझ्झासारखं कट करून घेतलेलं आहे. चला आता 6वी वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपी ती म्हणजे मूग डाळीचे अप्पे. चवीलाही मस्त लागतात. भरपूर भाज्या घालून बनवतो आहे. त्यामुळे फायबरयुक्त असणार आहे आणि यासोबत आपण एक वेट लॉस चटणी सुद्धा बनवतो आहे, जी तुम्ही डोस्यासोबत सुद्धा बनवू शकता. इथे मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत 2 वाटी. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. एक हिरवी मिरची तोडून घालते आहे. 3 लसूणच्या पाकळ्या, कढीपत्ता घालायचा, अगदी थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला वाटत असताना हे बॅटर मी दाटसर ठेवलेलं आहे, कारण यामध्ये आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे. त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर कमी केलेला आहे. बॅटर दाटसर ठेवूनच वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आता मी 1 ते दीड चमचा आंबट असलेलं दही घालते आहे. सोबतच हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. छान सर्व मिसळून घ्यायचं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. जसं डोसा बॅटर असतं किंवा इडली बॅटर असतं तसंच घेतलेलं आहे. चला हे अप्पे फायबरयुक्त बनवण्यासाठी भाज्या तर घालायलाच पाहिजे. तसंही कुठलीही वेट लॉस रेसिपी असो जास्तीत जास्त भाज्यांचा वापर नक्की करायचा. पत्ताकोबी घालायची, त्यानंतर मी गाजर घालते आहे. ज्या घरी उपलब्ध असतील त्या कुठल्याही भाज्या तुमच्या आवडीच्या असेल त्या घालू शकता. सिमला मिरची मी अगदी कमी प्रमाणात घातलेली आहे. यानंतर मी बीन्स असे बारीक तुकडे करून यामध्ये घालते आहे. फ्रोझन वाटाणा जर असेल तर तो घालू शकता. ताजा वाटाणा असेल तर तोही घालता येईल. यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या तुम्हाला घालायच्या असेल त्या घाला. ज्या स्किप करायच्या असेल त्या करू शकता. चॉपरला या भाज्या अगदी बारीक अशा चॉप करून घ्यायच्या आहे. बघा भाज्या चॉप करून तयार झालेल्या आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला या सर्व भाज्या घालायच्या आहे. तुम्हाला मी 6 दिवसासाठी 6 ऑप्शन दिलेले आहे. यापैकी कुठलंही एक ऑप्शन सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ट्राय करू शकता. जेवणाची इच्छा नसेल, तर लंच आणि डिनरमध्ये सुद्धा तुम्ही हे ट्राय करू शकता. चला आता चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये थोडं तेल गरम करायचं. यामध्ये जिरे घालायचं, बारीक चिरलेला लसूण, कढीपत्ता घालायचा. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता एक जाडसर चिरलेला कांदा, जाडसर चिरलेला टोमॅटो घालायचा, सुकलेलं खोबरं घालायचं आहे. हे सर्व छान 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. बघा कांदा आणि टोमॅटो इथे जास्त शिजवायचा नाही आहे. कलरसाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेलं आहे. सोबतच मीठ घालायचं. परत एकदा छान मिसळून घ्यायचं आणि थोडं पाणी घालायचं आहे.
चला, आता आपण हे संपूर्ण गार करून घेऊया आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता इथे पाणी घालण्याची गरज नाही. आपण शिजवत असताना पाणी घातलेलं होतं, पण पूर्णपणे गार करून मी वाटून घेतलेलं आहे. मी तडका घालत नाही आहे, कारण आपण वेट लॉससाठी ही चटणी बनवलेली आहे. आता अप्पे पॅनला आपल्याला तेल ब्रश करून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये इनो घालायचं, थोडं पाणी घालायचं. इनो ॲक्टिव्हेट झाला, की छान बॅटरमध्ये मिसळून घ्यायचा. चला, अप्प्यांचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता अप्पे पॅनमध्ये आपल्याला हे बॅटर घालायचं आहे. बरं, अप्पे बनवत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. गॅसची फ्लेम सुरुवातपासून तर शेवटपर्यंत अगदी लो ठेवायची आहे. मीडियम किंवा हाय सुद्धा ठेवायची नाही. बरेच वेळा काय होतं, अप्पे वरून जळून जातात, आतमध्ये कच्चे राहतात. अप्पे शिजायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अगदी मंद आचेवर शिजवायचे आहे. त्यामुळे आतपर्यंत छान शिजल्या जातात. कधी-कधी आतमधून कच्चे सुद्धा राहण्याची शक्यता असते. वरून दिसतात की शिजलेले आहेत, पण आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा खूप ओलसर-ओलसर लागतात, चिकट लागतात. तसं होऊ नये यासाठी मंद आचेवर छान मध्ये-मध्ये परतत राहून आपल्याला झाकण ठेवून शिजवायचे आहे. मूग शिजायला फारसा वेळ लागत नाही. पण ज्या आपण भाज्या घालतो ना, त्या भाज्या पाणी सोडायला लागतात. त्यामुळे अप्पे जे आहेत ना, ते ओलसर लागतात, चिकट लागतात. असं वाटतं की कच्चेच आहे का? गरमागरम अप्प्याबरोबर ही चटणी इथे तयार झालेली आहे आणि हो, घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आपण वेट लॉस सीरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये मी तुमच्यासोबत वेगवेगळ्या वेट लॉसच्या भाकरी रेसिपी शेअर करते आहे, वेट लॉस खिचडी रेसिपी शेअर करते आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 6 मुगाच्या वेट लॉस ब्रेकफास्ट रेसिपीसुद्धा बघितल्या. पुढेही ही सीरीज तुम्हाला अशीच बघायची असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebookवर बघायचं असेल, तर Facebook पेजला फॉलो करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.